नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास करून शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे. परंतु ज्यांना ऑइल पेस्टल कलर हाताळण्याची प्राथमिक तयारी करायची आहे त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ फायद्याचा आहे. या व्हिडिओमध्ये वस्तुचित्र रेखाटन व रंगकाम करण्याचा पूर्ण प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांच्या समोर करण्यात आलेली आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर प्रथम आलेला असाल तर कृपया विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण येथे तुम्हाला आर्टिस्ट लेवलच्या ॲक्रेलिक पेंटिंग, पोर्ट्रेट पेंटिंग, वॉल पेंटिंग, पोर्ट्रेट रांगोळी, तसेच संस्कार भारती रांगोळी व इतर विविध प्रकारच्या पेंटिंगचे प्रात्यक्षिक पाहायला मिळतील. म्हणून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ही विनंती. आकारात बदल होईल, मोठा झाला, छोटा झाला, पण रंग त्याचा बदलू शकत नाही. त्या कोबीऐवजी वांग असेल, बटाटा असेल,